शानदार एंटरप्राइजेस, एशियन पेंट आणि JSW पेंटचे अधिकृत विक्रेते। गणेश चतुर्थीनिमित्त आमच्याकडे सर्व प्रकारचे कलर्स अगदी माफक दरात मिळतील। आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्गाजवळ कसाल बालमवाडी। संपर्क 9272 48 48 15। एकनाथ शिंदे गट आणि भाजपात युती झाल्यानंतर कोकणातील केसरकर विरोधात राणे हा वाद काही प्रमाणात शमल्याचं दिसतंय। किंबहुना आगामी निवडणुकांसाठी तरी दोन्ही बाजूंचे शाब्दिक वार कमी झालेत, पण शिवसैनिकांची कट्टरता ही वेळ पडेल तिथे दिसून येते। दीपक केसरकर यांनी नुकतंच एक वक्तव्य केलंय। काही दिवसांपूर्वी नितेश राणे यांनी देवेंद्र फडणवीसांना हिंदू हृदय सम्राट असं संबोधलं होतं। यावर आता दीपक केसरकरांनी स्पष्टच सांगितलंय, हिंदू हृदय सम्राट फक्त एकच आहेत, ते कुणीही बदलण्याचा प्रयत्न करू नये। महाराष्ट्राच्या दृष्टीने हिंदू हृदय सम्राट हे बाळासाहेब ठाकरेच आहेत। ते त्यांना जनतेनं दिलेलं पद आहे, ते पद त्यांच्यासाठीच योग्य आहे। त्यांची ओळखच तशी आहे। त्यांची शिवसेना ही आमची शिवसेना आहे। त्यांची हिंदुत्वाची संकल्पनाच वेगळी होती। हिंदुस्थानावर प्रेम करणारा प्रत्येक जण ते हिंदू मानत असत, असं दीपक केसरकर यांनी ठणकावून सांगितलंय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज